भेटला का नाही का मासऱ्या का खेकडे धरून ठेवला। इकडं मासऱ्या पकडणं चालू आहे भाई आमच्या नाल्यावर। माहित नाही कोणत्या गावचे लोक होता। कौन से गाँव के है तुम? हम गाड़ी वाला है, इधर बोरिंग वाला नहीं है। ये रहेगा भाई बोरवेल। हाँ बोरवेल, वो यूट्यूबर है वो, ये यूट्यूबर है। ये राजकुमार पेमेंट मिलता है इसको। हे गाव का लवली ना मास्त्री थोड़ा इथं। त्याचं नाव बोटऱ्या आहे, मासरा कमी ना। बोटऱ्या खेकडे भाई पूर्ण पाणी आटवून टाकलं भाई मच्छी पकडायला। बहुत खतरनाक काम चालू आहे। तिकडे येऊन थोडा एंटरटेनमेंट होत आहे आपला। मोठा मोठा मासरा भेटला का नाही? बड़ी वाली मिली की नाही? कौन सी मिली फिर? बारीक बोटऱ्या। का के हो तुम? MP बालाघाट। बालाघाट इकडे बी लोक धसून आहे भाई। येत एवढ्या गवतामध्ये मग इथं बहुत फाटली आहे अशा ह्याच्यात धसाले। दगड वगड काढून पाहताय मच्छी आहे का नाही। हाँ याला तुम्ही ओळखता का? बहुत खास चीज आहे हे वाली। अंगावर जर पडली का झालं खुजली चालू होते बे यार निघणं। तर याची कहाणी सांगतो का विषय आहे। हे आहे खाजगुरी आणि हे मी पहिलं 7वी पर्यंत आमच्या गावच्या शाळेत शिकत होतो ना, तेव्हा हे घेऊन जात होतो या नाल्यावरून आणि सरच्या खुर्चीला लावत होतो भाई। अबे उडत आहे यार माझ्या अंगावर ना चालली जावते नाही तर बहुत खाज येते त्यानं खाजगुरीनं। त्या सरच्या खुर्चीला लावो आणि सर मग बसे त्याच्यावर। मग बहुत सरले बहुत खाज लागे न मग बहुत मजा येते त्या सीनमध्ये खाजगुरीवाल्या। तर भाऊ यार एंटरटेनमेंट चांगलं चालू आहे। काही ना काही टाइमपास होता का नाही इकडे बाहेर आलो तर गावाच्या। मग म्हणून म्हणतो झाला बाहेर हिंडत जा। जुने दिवस खतरनाक होते। ओल्ड इज गोल्ड का त्याचं लड़की का चक्कर बाबू भैया, लड़की का चक्कर। अबे का तिकडे का बोटऱ्या धरतायत का? अबे येतच ते खेकडा पळून आहे हे इकडं। अबे चूतिया इकडे येऊन झालं। वही उसके पास ही बहुत बड़ा सांप है। कोडा बे सरफ आहे का तिथं? आपण मारलो का त्याले सापाले? ठोस मेला बे। ढोंड्या असन ढोंड्या कुठे आहे बे? अबे तो लहानचाच तर साप आहे तिथं, जास्त मोठा बी ना। हा ते ठीक आहे ना उद्यापासून का बे? कुठं आहे? इथं बी आहे का बे? चल बे हेड बे मीना भेव लागते जगह पे आ गए। बच्चों को ऐसी कौन सी चीज है जो बच्चों को डरा रही है? साप वाप लगीत राहते भाई या मोठ्या गवतामध्ये। चल सरक नका थोडसा का जाऊ दे ना। तर बहुत काही तिथं बारीक बारीक साप होते। मला ते बहुत भेव लागते। ते विचारी ना राहत वाटते ते पाण्यातले साप, पण तरी भीती राहते मनामध्ये। तसं ते या पाण्यामध्ये धोंडे राहते वाटते, धोंड्या साप। उटऱ्या भेटत आहे भाई यायले। फुल टाइमपास चालू आहे आमचा। बहुत खतरनाक, बहुत एन्जॉयमेंट बहुत होत आहे। असं पाहिले कधी कधीच भेटते इकडे आमच्या इकडे। तेवढे काय मासरी खाणारे लोक आहे पण असे पकडत नाही। बहुत रईस होणारे लोक आमच्या इकडचे न। पहिलं लहानपणीची जागा हो भाई आपली। हे समोरचा जो गोटा दिसताय ना हा वाला हत्ती गोटा, ते तर बहुत पोवाली येऊ मी। बहुतच खतरनाक लहान होते तेवढं जास्त पाडणार आहे।
कमी राहिल्यामुळे म्हणजे एवढं माने एवढं पाणी येऊन जाय तिथं तर बहुत मजा आहे. त्या गोट्यावरून लवाली बी भेटे. तिकडं आहे तो गोटा, तिथून इकडं अबे कुठं चालला कॅमेरा, इकडं तिथून लवलं का बिलकुल पाण्यात बहुत मजा आहे खतरनाक. आता तिथं काही पोहत नाही आम्ही ना, तसं बी आता पोहणं बंदच झालं. मट्टी में रहता है ये मट्टी में तो रहता, पानी में ऊपर नहीं आता. अच्छा लगता है हो बोटऱ्या मच्छी से बेचा है काटा नहीं रहता है, सिर्फ बीच में तो काटा रहता. बीच में तुम क्या कर रहा था, वीडियो निकाल के? नहीं, ये हमारा यूट्यूब चैनल है. पैसा सबको फेमस कर देंगे, सबको फेमस कर देंगे. देखो सब्सक्राइब कर दो. इसको निकालो ना. मराठी आती क्या? मराठी हिंदी सब आता. हमारा चैनल मराठी में है. पण मराठी वाले चैनल मराठी वाले है क्या? लगा क्या बोट रहे उधर? केकड़ा होगा. सांप भी आओ हाथ में तो पकड़ ले. मार के फेंके इधर. सांप एक उधर भाग गया अभी. साले लाईट घेऊन जाते मारायला. बोट राहिले. तर झालं, खूप टाइमपास होऊन गेला, बहुत मजा आली. यांले बहुत मोठे मोठे बोटरे भेटले न. चाललो भाई आता घराच्या दिशेनं हळूहळू हळूहळू पाय मोजत मोजत. पुराने एवढी बेकार हालत केली का बे याची? अबे पुरा वर्त भरलं होतं विचारता. याच्यावरून पाणी गेलं मग होतं. त्याला मी होतो ना त्यावेळी तिकडे गावली जाऊ नको. मग वे याच्या वरतून जाय एवढं बाहेर. मग चलो पहाड चढा लागे ना आता आपल्याला इथून असं वरत. हा तर वाहत आलता तिथं त्याला हे वाली जागा हो भाई आपली. हा दगड आहे ना, इथून लवाचं ना बरं पुन्हा दगडावर यायचं. लहानपणी बहुत मजा आहे पोवाले. आता स्विमिंग हा का नो पोवाले नो, दिस इज अ स्विमिंग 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 ब्रो, मॉडर्न वर्ल्ड. स्विमिंग ब्रो. तर झाला भाई आपला रस्ता लागला घरी जायचा. तर चला मग आता अशा रीतीने दिवस पार पडत येतच आहे. अशा रीती टाइम काय झाला बे? कालच्या एवढे वाजले. कालच्या एवढे वाजले. 2:22 झाले. हो डायरेक्ट आता बोटर फ्राय करते ते. फ्राय नाही, रस्सा करते गंजभर. डब्बा गंजभर रस्सा करून बकेटानं पेते ते. डब्बावर शामराव. तर चला मग हा व्लॉग इथं एंड माझी करतो. हवेली आलेली आहे. हा बोलून घे तू का विषय आहे तर. का तुझी हवेली कुठं? तेव्हा माझी. हा बस. तर हा व्लॉग इथं सेंड करतो आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये खतरनाक वाल्या गावरा. टाइम झाला जेवढे झाले तेवढे. कालच्या सारखे वाजले. नंतरचा व्हिडिओ राहील माझी सरपंच. का नंतरचा व्हिडिओ राहील माझी सरपंच. चला बाय, टेक केअर. माझी सरपंच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. मांडीला जाता गो चावूल धरला